आज पिल्लूचा वाढदिवस, आज माझं बाळ 2 वर्षांचं झालं आणि त्याच्यासाठी काहीतरी काव्यरचना मी केली आहे, ती तुमच्या सर्वांसमोर सादर करते. तू मला आई बनवलंस, माझा पुनर्जन्म झाला, तुझे काळे भोरे डोळे, तुझ्या गुलाबाच्या पाकळ्यांसारखे होठ, मऊ मऊ कापसासारखं शरीर, इवले इवले हातपाय. जेव्हा पहिल्यांदा स्पर्श केला ना, वाटलं स्वर्गाचाच आनंद घेतला. अजूनही मन भरतच नाही आणि तू तर भरभर मोठं होतोय. चल आज आईने तुझ्यासाठी काहीतरी लिहिलंय, आज आईने तुझ्यासाठी काहीतरी लिहिलंय आणि तुझ्यासाठी तिने तिचा आत्माच अर्पण केलाय. चल मोठं व्हायचंय तर हो ना, पण इतकी घाई का? मोठं व्हायचंय तर हो ना, पण इतकी घाई का? असं वाटतं आहे की आत्ताच काही महिन्यांपूर्वी जन्म तुझा झाला, असं वाटत आहे आत्ताच काही महिन्यांपूर्वी जन्म तुझा झाला. सकाळी 9:59 तू आम्हाला तुझा आई बाबा केलंस, त्याच बातमीत अजूनही आम्ही सुखावतोय, त्याच बातमीत अजूनही आम्ही सुखावतोय. तिकडे बोळक्यात तुझ्या वरखाली दुधीदात डोकवतोय. बरं खोटं रडून बोलवतोय तू जवळ तुझी माय, खोटं रडून बोलवतोय तू जवळ तुझी माय. अरे मोठं व्हायचंय तर हो ना, इतकी घाई काय? आत्ताच कळायला लागलं तुला कुठल्या बटणाने म्युझिक वाजतं, आत्ताच कळायला लागलं रे तुला कुठल्या बटणाने म्युझिक वाजतं. किती चावी दिल्यावर टाळ्या पिटणारं बावलं नसतं. पेज नको आता तुला, ताटातलं हवं असतं. पेज नको तुला आता, ताटातलं हवं असतं. जाणलं तू आता खोलीत अंधार केला तरी घाबरायचं नसतं. दुडू दुडू धावत येत दाराशी करतो तू टाटा बाय. अरे दुडू दुडू धावत येत दाराशी करतो तू टाटा बाय बाय. अरे मोठं व्हायचंय हो ना, इतकी घाई का? अरे भरभर धावेल तू आईबाबांनी उचलून कोणाला घ्यायचं, अरे भरभर धावेल तू आईबाबांनी उचलून कोणाला घ्यायचं. स्पष्ट बोलणार तू, बोबडं आम्ही कुणाशी बोलायचं. हळूहळू सुटेल तुझं दुपटं बाळाते लंगुटे, अरे हळूहळू सुटेल तुझं दुपटं बाळाते लंगुटे. येणार नाही रे मग चिव काऊ दाणा खाण्यासाठी, मग हात सोडून पडेल तुझा घराबाहेर पाय, मग हात सोडून पडेल तुझा घराबाहेर पाय. मोठं व्हायचंय ना हो ना, इतकी घाई का? कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं मी घ्या साखरेचं पोतं, कुणाला खांद्यावर घेऊन म्हणायचं मी घ्या साखरेचं पोतं. कुणाचा जोडणार चांदोबाशी मी मामाचं नातं. मी कुठे म्हणून कुणाला करायचं भ्वा, मी कुठे म्हणून कुणाला करायचं भ्वा. भोंग्यावाल्याला काय सांगायचं मग कुणाला पकडून न्या. बरं या खेळांशिवाय मोठी माणसं खेळणार तरी काय, बरं या खेळांशिवाय मोठी माणसं खेळणार तरी काय. अरे मोठं व्हायचंय हो ना, इतकी घाई का? बरं मोठं व्हायला मनाई नाही, बरं बरं मोठं व्हायला मनाई नाही, बरं मोठं मोठं व्हा. बरं मोठं व्हायला मनाई नाही, बरं मोठं मोठं व्हा. अधूनमधून जरा मागे वळून पाहत जा. भरभर धावत आपण सगळे खूप मोठं होतो, भरभर धावत आपण सगळे खूप मोठं होतो. पण बाळ मोठं होताना मात्र आईबाबा लहान होतात, पण बाळ मोठं होताना मात्र आईबाबा लहान होतात. त्या मोठ्यातल्या आईबाबांचा आता थरथरत असतो पाय, त्या मोठ्यातल्या आईबाबांचा आता थरथरत असतो पाय. तेव्हा आपणच म्हणावं, तेव्हा आपणच म्हणावं आई बाबा मोठं व्हायचं व्हा ना, इतकी घाई का? मोठं व्हायचं व्हा ना आई बाबा, इतकी घाई का? काय लिहू ना कळतच नाही, पण बाळा तुझ्यासाठी काहीतरी लिहायचं आहे, मनातलं ओठांवर आणायचं आहे. तुझी आई कवयित्री नाही, पण तिला कविता लिहायला फार आवडतात. तुझ्या आईचा छंद कुठेतरी हरवला होता, पण आज तुझ्या जन्मदिनाच्या दिवशी आई तुझ्यासाठी काहीतरी लिहिणार आहे. बाळा युलासच होतास तेव्हा हातात घेतलं होतं तुला, पण तू खूप भरभर मोठं होतोयस. आयुष्यात मी तुझ्यासोबत नसेल असेल, पण माझा आणि तुझ्या बाबांचे आशीर्वाद नेहमी तुझ्यासोबत असेल. तुझ्या सुखात दुःखात नेहमीच आम्ही तुझ्यासोबत असू. आणि पिल्लू हा तुझा दुसराच वाढदिवस आहे, बघ ना किती पटपट मोठा होत चाललायस तू. माझी तर अजूनही इच्छाच पूर्ण झाली नाही तुझ्यासोबत मस्ती करायची, आणि माझं तर मनही भरलं नाही. आरू तू माझा जीव आहेस, माझं सर्वस्व आहेस, आणि मला तुला खूप मोठं होतानी बघायचं आहे. ईश्वरचरणी हीच प्रार्थना करते की माझ्या बाळाला खूप सुखात ठेवा आणि खूप आशीर्वाद द्या.